हे बघ तू या एरियात राहायला नवीन आलायस तर तुला आपल्या सर्व मित्रांची ओळख करून देतो म्हणजे कसं ते आडी अडचणीला तुला कधीतरी मदत करतील ना. हा हे काय हाय हाय हा विनू तुझा मित्र काय? ये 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 बस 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 ये, रे, उठ. उठ रे जरा वडापाव खाऊन बस. बस बस. बस रे 10 दिवसांनी. अरे दादा कुठे चाललायस? ये ये बस इथे इकडे बस. आईला पोरं लय तिथं देतात मला. हे काय खाणार तुम्ही? हा चालेल. हॅलो 1 महिन्यानंतर. आईला कोण उठं ना झाले 6 महिन्यानंतर. अरे भावांनो हा बघा हा आपला नवीन मित्र आहे नवीन राहायला आलाय. ए उठ रे त्याला बसू दे बस रे भावा. नवीन माणूस भेटलाय फोडायला.